बो जरा मस्त 2 दिवसात बारीक झालास. होय अन्नच नाही पोटात पायात काय लागलेला त्या काय पट्टी नाही गेलास? ही सुजा सगळी बघ ह्या किती खोल जाता बघ एवढी सुजा? हा मग पायाची हाडा बघ ना हे पायाची हाड बघ खय आता ही सूज किती आधी बघ ही मी म्हणते तू हिलस नाही कसो. मी रात्री येतोय सकाळी जातोय. बॅटरी आणलेली आहे तुमची. मग कुर्ल्यांका जाणार कधी? ह्या भरा हो भया फक्त बस बरा पटकन होईल का माझ्या पोटात अन्न जाऊ फक्त जायचंच नाही ना रेडीच्या खाली का. कलिंगडाची स्टोरी काय? तो गाठ मारून गेलो काय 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 कलिंगडा धरली मरणाची चांगली लागली आणि वर्षाची गाठ मारू गेलो. वर्षात नांदेड केलं बघ इकडे ये तू पहिली गाठ मार आणि कलिंगडाने तो कोळक्षा केला. ए बाबू बाबू काय कुठं झाला की नाही काय किती आहे झोपणार टपला काय वाटत नाही. अरे बहिणीला बाहेर पडला लवकर ये. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या पुऱ्या भागात मी विनय गाडीवाकर आपले सकाळी स्वागत करतो. सकाळचे आता किती 7 वाजत असतील आणि मी आता चाललो आहे असं फेरफटका मारायला सकाळचा. आणि बाबल्याचं बघितलंच परत कमेंट करशाल बाबलो काय सकाळच्या व्हिडिओ तुमका बाबलो गमणार नाही तसं पण बाबल्याची सकाळ लेट होता. याआधी पण बरेच व्हिडिओत मी सांगितलेला तरी पण तुमका पटत नसत तर एक बाबल्याचं सकाळच्या दिनक्रमाचा एक व्हिडिओ मी पोस्ट केलेला गेल्या वर्षी. त्याची एक लिंक मी शेवटी देते म्हणजे सकाळी काय त्याची उठल्यापासून काय सगळी प्रोसेस असतात तिथे व्हिडिओ हा. तर आता चाललं आहे नानांकडे. नाना बरेच दिवस गेले जवळपास 4-5 दिवस घराकडे गेलेले नाही आहेत. तर नानांची जरा खबर घेऊन चाललं. नाना थोडीशी तब्येत त्यांची बरोबर नाही म्हणून त्यांना येऊ जमलं नाही. तर आता एक नानांकडे फेरफटका मारूया सकाळीच. आणि पावसाची कंडिशन सध्या बघू शकतास. आता सेकंड लास्ट वीक चालू आहे जूनचा तरी पण अजून बऱ्यापैकी पाऊस पडलेला नाही आहे. बऱ्यापैकी म्हणजे काहीच पडला नाही आहे पाऊस म्हणून तुम्हाला कोणत्याही व्हिडिओत अजून पाऊस दिसला नाही. आज काल रात्री पाऊस पडला आहे. काय आला होय ताच सांगतोय पाऊस काय अजून पावसाचा काय ह्या ठाव ठिकाणं नाही अजून. नाही तर तुम्ही मुलं असाल की व्हिडिओ खूप जुने आहेत. व्हिडिओ आताचेच आहेत. जूनचाच दुसरा सेकंड लास्ट आठवडा चालू आहे आता तरी पण पावसाचा अजून काही पत्ता नाही. मुंबईत पडत असेल पण आमच्या इथे नाही आहे. आणि भात वगैरे पेरून झालेला आहे तुम्ही आधी बघितलं असेल पण तेवढा रुजलेला नाही आहे तो पाऊस नसल्यामुळे. नाही तर एवढं तुम्हाला मागे थोडं हिरवगार दिसलं असतं पण अजून काही रुजलेला नाही आहे तो. बऱ्याच जणांचे कमेंट्स होत्या नानांचं घर दाखवा. तर आता त्यानिमित्ताने तुम्हाला नानांचं घर पण दिसेल. ॲक्च्युली ते दाखवायचंच होतं म्हणजे तेच दाखवणार होते स्वतः पण आता ते पडलेत आजारी थोडे मग म्हटलं आपण त्यांच्याकडे जाऊया आणि दाखवूया. नानांकडे जाताना हा वाळा लागतो मध्येच आणि पावसात या पाण्यातून त्या साईडला पलीकडे जावं लागतं. आता इथे दाखवण्यासारखं काहीच नाही आहे. वाळात सुकलेलं आहे पूर्ण. आता पाऊस पडलं पूर्ण भरून वाहत असतो. आणि पाऊल वाट नानांकडे जाण्याची आणि हा बाजूला आहे तो व्हाळ आहे आणि समोर आहे ते जांभुळाचं झाड. आपण 2दा व्हिडिओ टाकला आहे जांभूळ काढतानाचा. आणि हा जो आवाज येतो आहे तुम्हाला पक्ष्यांचा तो किंगफिशर पक्ष्याचा आवाज आहे. बऱ्याच पक्ष्यांचे आवाज येतात वाटेने जाताना. आता काही फारसं दाखवण्यासारखं नाही आहे पाऊस नसल्यामुळे. पावसात आपण पुन्हा येऊ मग तुम्हाला बऱ्यापैकी दाखवण्यासारखं आहे. म्हणजे
पावसात थोडा निसर्ग अजून चांगला दिसतो. मग नानांनाच घेऊन येऊया तेव्हा आपण. आता आपला सहज असा एक फेरफटका मारायला जाऊया. तर मित्रांनो इथे बघा, इथे हे 2 कोपऱ्यात तरवा लावलेला रुजला आहे आणि आता आला आहे थोड्या बऱ्यापैकी वर. आणि तिथे समोर बघता येते आपल्या नानांचं घर. याआधी बऱ्याच काही व्हिडिओ दाखवलेलं, पण नवीन जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी ते व्हिडिओ आधीचे बघितले नसतील, त्यामुळे त्यांना माहिती नसेल ते. तर हे नानांचं घर. इथूनच बघा किती साफसफाई आहे. जशी आपल्याकडे पूनमच्या घरी मिळते तशी साफसफाई तुम्हाला इथे मिळेल. सगळं अंगण एकदम साफसूफ करून ठेवलेलं आहे. जराही कुठे तुम्हाला घाण दिसणार नाही. आणि ही काकी काय गे, आम्ही बघतो बाबा आपले बाळ, आमच्या बावडे त्याला खरा रतांबे पडले ना. नाना गयात ठीक बावडे तकडे आहोत हे बघ, हे निवांत. हे नाही. हो खय हो हास कय आजारी आहे माहिती नाही. 4-5 दिवस आजारी आहे माहिती नाही. माहिती नाही भरलं असते. पाणी असं गायचं आहे. सगळीकडे असंच झालं. आताच झाला मग आपण खातो. पावसामुळे. साफसफाई तुमची दाखवू आणलं. एवढं रोज सकाळी सकाळी साफ कोण करता पण रोजच? हां, सकाळ संध्याकाळ असतं त्याच्यामुळं. तुम्ही आता येताच सगळे? हां सगळे येताच हां आमच्याकडे? तकडे ना. हं. हो येतं इथं थांबू आहे. मग ताच विचारतं. बरं जरा. मस्त. 2 दिवसात बारीक झालास. होय अन्नच नाही पोटात. 3 दिवस हो, जेवीत नाही तर काय नुसते बेडीचं पाणी पायात काय लागलेला? काय खाणार. अरे धरणात पाईप काढू गेलो ना. हं. पाय वरती वाचा लागली. हो. अरे एवढा लागला ना. तर तेवढा लागण्याचं निमित्त लागण्याचं गंमत आहे. मग जास्त झालं नंतर? तर तो पाय बसो पडलो. मोठे पाईप ते हं. 6 इंची हं. ते. तो मंग्याकडे दे होते. दरवर्षी मी जाते आणि दरवर्षी काटते नाही येते. मी असते त्यांच्याकडे. हं. तो मंग्याकडे दे होतो. तो नाटे तो खांदे काढा उभो गेलो होतो हं. आणि जमिनीर पडलो. हं. जमिनीर पडून पकडलं हाकलं तोंड वर रिकामं येला. पाय हां. उडावलो ना. तो होय फटको बसलो. हां. होय. मग तसं किती साधारण त्यावरती कमून गेली. आपण बघ खर्च टाक कशी हं. एखादी धोंड्या बिंड्या कापताना तसा झालेला. पण तो फटको जोरात बसलेलो. हं. बापूबाईंकडे गेलं, इंजेक्शन घेतलं, पॉयझनचा गोळीও घेतलं आणि 5-6 दिवस खाई नाही गेले. हे असं नाही खाई नाही खाय फिरे फिरे माडावर सगळं चढलेलास? ऐक तरी. हं. तर सगळा बरा होत तिला. हं. आणि त्याच्यात काय केले मग बरा वाटला असं आता म्हटलं होईल बरा म्हणून 10-15 माडांवर चढले. माडांवर चढल्यावर पुन्हा हं. सनसनला. तिरं दबले. आणि त्याच्यामुळे म्हणजे आता झाला का त्या तो फटको बसलो ना. तो आतल्या स्नायूंचाच बसलो. त्याच्यामध्ये ते चेतावले पुन्हा. त्या काय पट्टी नाही गेलास? नाही पट्टी कशी जखम मोठी नाही हा. ह्या का ब हात बी काय नाही हा. ह्या सुजीमुळं आता दबला असं वाटतं. ह्या बघ हं. मोठा असा ना. हं. ही सुजीमुळं ह्या दाबता. म्हणजे काय कोणाला तरी वाटत की एवढी जखम हा की काय ना. ही सुजा सगळी ही बघ. हं. ह्या किती खोल जाता बघ. एवढी सुजा? हा मग पायाची हाडा बघ ना. ती काढली आता. हे पायाच्या हाड बघ खय आता. ही सूज किती आधी बघ. ही जास्वंदी फुला भारी आहेत. तुरी काढली बरी. हं. तो रोग नाही धरत तुमच्याकडे? नाही आणि असं काय म्हणजे. मग आता काठीची गरज लागता? हो हो. बॅलन्स जाता.
सध्या तुमचा तो व्हिडिओ गाजता पुरंग्याच्या प्रेमाचं प्रतीक. हो मग तुमच्या कमेंटवर कमेंटच तुमका. हो मग तेव्हा पुरंग्याची लव्ह स्टोरी सांगत होत असते तुम्ही. हा, हा. वडापाव बिडापाव आणता काय. हां हा हां कमेंट येतच असते ना. मरणाचं. मी म्हणतो तू हिलस नाही कसो. मी रात्री येतोय सकाळी जातोय. आता जरा लेट जाणार 9 साडेनऊ पर्यंत. बॅटरी आणलेली आहे तुमची. मग कुर्ल्यांका जाणार कधी. ह्या भरा हो भया फक्त बस. नाही बरा पटकन होईल का माझ्या पोटात अन्न जाऊ खरं जायचंच नाही ना रेडीच्या खाली का कडू कडू हा सगळा तुम्हाला ऊन उठलेलो नाही. अच्छा एवढ्यात कर त्याची सकाळ काम असलं की उठणार. मग काकीने सांगितलं नाही बरं नाही म्हणून. सांगितल्यान पण मी दोनदा येलोय तेव्हा मी रात्रीचं येलोय सकाळी गेलोय. आमच्या गेला झाला ना अजून एकटो गेलो की आणि कोण आई ना. आई होय जा. हो ती आज जाणार हो मुंबईत. आणि तू मी राहणार आहे. तुम्ही बोललास कुर्ल्यांका ये म्हणून मी इलोय. पण तू पाऊस काय या पाऊस नको. बावडीच्या पाण्यावरच. हो हो बघ तुला आता मार मारले हो. अरे हां असे बरेच ह्याच्यात झालेले असतील हो बाई. एवढी कंडिशन हा. मग पण मुंबईवाल्यांच्यात ते नाही हे रमाकांत राणे माहिती ना हम्म. त्यांचे जी ह्याचं तुका दोन दाखवले असे बरेच झाले लुचुरो. आणि त्या झाडा कसं पठाव का हम्म. या झाडांका पाणी हा हम्म. म्हणजे उन्हाळी हम्म. त्यांचाच तसा होणार. मग तो मग ह्यांका हे का झाले नाही तशी. ह्यांका पाणीच नाही ह्यांका कधी पाणीच नसतं. ह्यांका सवय हा. हां असं आता मग पाणी जे का हा ना हम्म. ते का पाऊस लागेपर्यंत पाणीच हवं. हम्म. नाही तर ही अशी कंडिशन आहे. इकडून जायची इकडून कैसून हैसूनच चला. इकडून जायची. टेटेटेटेटेटेंग. एक दुसरी नवीन मुलाखत घ्यायची आहे. कमेंट दिली आहे वर्षाने बाबल्याची नानांकार स्टोरी सांगा. लव्ह स्टोरी सांगते डोळ्यात सांग बरोबर सांग. झाली सुट कमी. बघ वाटतं तुझं पुढे सांगता मी उलटा पुन्हा तिला हा त्याच्या पुढ्यात नको. हा तो डायरेक्ट व्हिडिओत बघणार. हां हा पुणग्याचा कसा. हां दोन वाजता नाही हा तो नको. पुण्यात असता नाही मका इथे चालत सकाळी जाणे सकाळीच मग. कळी नव्हती. मोठी कळी विचार त्यांना किती होते ते. या तुका जमता आधी करतस काय उगाच काय हो सुरुवात तिची खरोखर चांगली ज्ञानेश्वरी काय पण ठराविक दिवस तो काढता आणि मग त्या सोडून द्यायचा. कशाकता त्याचा काय बाबा माहिती ना काय 2021 का काय लावलेलं पण शिबूड आणि तवशी. कीबोर्ड आणि तो हां म्हणजे काकडी माहित चिबूड आणि काकडी हे फार्म. चिबूड किती कमीत कमी 200च्या पुढे एवढे चिबूड असले चिबूड. आणि काकडो जो बघू कसं जो 8 दिवसांनी जाय वाढ खावा जाय बघता कधी कायच नाही. आमका असलेले चिबूड ना आणि आपल्या काजीवर नेऊ कसले चिबूडनी काकडे होते करता सगळा बरोबर आहे. तेव्हा काय हा? त्या लाव- कलिंगडाची स्टोरी काय हा? तो कलिंगड गाठ मारून गेलो काय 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 कलिंगला धरली मरणाची चांगली लागली आणि वर्षाची गाठ मारू गेलो. वर्षा नांदेड केलं बघ इकडे ये तू पहिली गाठ मार आणि कलिंगला तो कोळक्षा केला. अरे चार जण होती राका वांडराणी खाणे ना. अरे यालाच मिळले त्यांना बघले ना पाणी नाही मग
आम्ही गेला बघता कोण कशा मग आता एका काय एका बघणारच की नाही बावडेवाल्यांका फुकट खाऊक दिले एका बघणारच की नाही बघणार वर्षाडे दिले तीन वाजता झाली होती कलिंग. वर्षाचा फोटो आहे त्याच्यात बघ तू दाखवते त्याच्यात कलिंगणार हे आता परवा लावले काय हो करा तुम्ही डायरेक्ट ताव होत आहे जर तशा मी असते जर डायरेक्ट भांडा उठलं असतं मध्ये माझं नाव वापस परगतला डान्स केले ना झालो टाकू तुमचं करा काय? आम्ही चिखलात करणार काय चिखलात ना तो पण दुसरा नवीन गाणं आहेत हा मग नवीन गाणं. चल मग योग आहे पकड मी चाललंय येणार समय संध्याकाळी समाप्ती की घोषणा संध्याकाळी उद्या येणार संध्याकाळी येऊन परत मला परवा जाऊचा लागला काय करतो नाही जा पकड बिचाऱ्या कामगारांची ते वाट लावतोस जाऊ ते केअर करते ते का नाही करूच लागतो काय हो खावा हे पकड या बाय बाय ते बाय कलिंगडाची स्टोरी काय हा? कलिंगड तो गाठ मारून गेलो काय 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 कलिंगला धरली मरणाची चांगली लागली आणि वर्षाची गाठ मारू गेलो वर्षा नांदेड केलं बघ इकडे ये तू पहिली गाठ मार आणि कलिंगला तो कोण लक्ष गेला